सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा फक्त मुक्तागिरी न्यूज, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। लॉकडाऊन असूनही काही नागरिक विनाकारण रस्त्यावर फिरत असून पोलीस विभागाला वेगवेगळी कारणे सांगून बेजार करून सोडले आहे। पाहूयात सविस्तर बातमी। सातारा शहरात कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर संचारबंदी लागू करण्यात आली असून नियमांची कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे। नागरिकांची वाहने जप्त करणे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणे अशा पद्धतीने पोलीस विभाग कारवाई करत असला तरी नागरिक घराबाहेर पडायचे काही थांबत नाहीत। सातारा शहरातील सर्वच भागात दुचाकीवरून फिरणाऱ्यांची संख्या आजही कायम असून पोलीस विभागाकडून कारवाईचा दंडुका उगारणही नागरिक त्याला जुमानाचे झाले आहेत। राधिका चौकात सातारा पोलीस विभागाकडून वाहनांची तपासणी करण्यात येत होती। यावेळी प्रत्येक वाहन अडवण्यात येत होते, मात्र पोलिसांना ओळखपत्र दाखवून व तसेच विविध कारणे सांगून पोलिसांची दिशाभूल केली जात होती, त्यामुळे पोलीसही बेजार झाल्याचे पाहायला मिळत होते। आजही कोरोना बाधितांचा आकडा 2000 खाली जाईना, त्यामुळे नागरिकांनी स्वतःहून नियमांचे पालन करीत स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या आरोग्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे। जावेद खान, मुक्तागिरी न्यूज, सातारा। कृषी टेक प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पिकांच्या निरोगी दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी कृषी टेकची इकोसर्ट प्रमाणे सेंद्रिय उत्पादने, पीक वर्धके, नैसर्गिक कीटकनाशके, नैसर्गिक बुरशी जीवाणू व सूत्रकृमी प्रतिबंधके, नैसर्गिक खते व इतर उत्पादने, सूक्ष्म अन्नद्रव्य। 27 वर्षे शेतकऱ्यांच्या सेवेत रासायनिक खते व औषधे यांना योग्य सेंद्रिय पर्याय। शेतीची व्यवस्था आता झाली खास, कृषी टेकची उत्पादने एकदम झकास।